मातोश्रीचे नाव लॉकडाऊन करा, रायगडवरून निलेश राणे कडाडले. मुख्यमंत्री राज्याला भिकेला लावणार या मुख्यमंत्र्यांना लॉकडाऊन शिवाय काहीच दिसत नाही. त्यांचा पहिला, मधला आणि शेवटचा उपाय हा लॉकडाऊनच आहे. ते लॉकडाऊन शिवाय काहीच बोलत नाहीत असा घणघणाती आरोप रायगडवरून निलेश राणे यांनी मातोश्रीकडे बोट टाकून केला. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी खासदार तथा भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव निलेश राणे यांनी रायगडवर पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्र्यांवर त्यांनी शरसंघान साधले. मातोश्रीचे नाव बदलून लॉकडाऊन करा असे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी निलेश राणे यांनी अनेक प्रश्नांची उकळ केली. विकेला लावणार सीएम महाराष्ट्राला, त्यांना दुसरं काय करायचंच नाहीये. ह्या मुख्यमंत्र्याचा पहिला उपाय पण लॉकडाऊन, मधला उपाय पण लॉकडाऊन आणि शेवटचा उपाय पण लॉकडाऊन. लॉकडाऊन शिवाय त्यांना काय दुसरं कळत सुद्धा नाही आणि त्यांचं काय लक्ष सुद्धा नाही. तर मातोश्रीचं नाव बदलून लॉकडाऊनच करून टाका. कारण का सर्वात आवडतीचा विषय त्यांचा लॉकडाऊनचा आहे. ते बेरोजगारीबद्दल कधी काय बोलत नाही. उद्योगधंद्यांचं काय होणार ते बोलणार नाही. व्यापारी आज रस्त्यावर आहेत, तुमचे ऑटोरिक्षा चालू आहेत, तुमचे बसेस चालू आहेत, टॅक्स्या चालू आहेत, गार्डन बंद आहेत, ऑफिसेस बंद आहेत आणि दुकानं बंद आहेत. लोक जाणार कुठे ऑटो टॅक्सीने? कशासाठी चालू ठेवल्यात त्या? अच्छा, फॅक्टरी चालू आहे, आउटलेट बंद आहे, मग प्रोडक्शन का करेल माणूस? कोण यांचे नियम बनवतोय आणि कोण हे एसओपी काढतोय आणि मुख्यमंत्र्यांना यांच्यातलं काय कळत तरी काय? मला काय कळत? मला 100% माहिती आहे त्याच्यातलं काही कळत नाही. अहो, लोक करोनाने तर भुकेनी मरतील. महाराष्ट्रामध्ये एका वर्षामध्ये लोक ऍक्सिडेंटनी जेवढी मरतात ना, त्याच्यापेक्षा कमी करोनाने मरत आहेत. मग ऍक्सिडेंटसाठी काय तुम्ही रस्ते बंद कराल काय की गाड्या बंद कराल शोरूम मधून विकत घ्यायला? म्हणजे कुठला नियम कुठे लागू होतो काय अभ्यासच नाही या मुख्यमंत्र्याचा. नुसतं लॉकडाऊन, अरे तुम्ही लोकांना घाबरवत आहे. आज अनेक मजूर आज परत आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या राज्यात निघून गेले. तुम्ही सांगताय कन्स्ट्रक्शन करा, लोक सेलला पुढे येत नाहीयेत विकत घ्यायला. बिल्डर बनून काय करणार? म्हणून 100% ह्या मुख्यमंत्र्याला राज्य चालवणं जमत नाही. राज्य हे अधोगतीकडे चाललंय. हे जर आत्ताच थांबवलं नाही मुख्यमंत्र्यांनी तर काय भयानक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उभी राहील. लोक लोकांना खातील अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उभी राहील. कारण का लोक आता म्हणायला लागली आहे करोना जाऊ द्या, आम्ही भुकेने मरू, तुम्ही काय देऊ नका, आमचा आम्हाला कमू द्या. ही परिस्थिती आज लोक रस्त्यावर म्हणत आहेत. मुख्यमंत्र्यांनी ही परिस्थिती महाराष्ट्रावर आणू नये. लॉकडाऊन हा पर्याय होऊच शकत नाही. प्रत्येकाने नियमांचे पालन केले तर लॉकडाऊन लावण्याची वेळ येणारच नाही. मात्र त्यासाठी नियम करणाराही समक्ष हवा अशी प्रतिक्रिया जनतेतून उमटत आहे.